हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? खूप दिवसानंतर व्हिडिओ अपलोड करतोय, सॉरी त्याबद्दल. तर आज आपल्याला जॉईन झालेली आहे आपली फ्रेंड जी आहे मृणाल. कशी आहेस मृणाल? थँक्यू. मी खूप भारी आणि खूप बरं वाटलं मला तुला पण भेटून खूप दिवसानंतर. हो, आणि आजपासून ही आपल्याबरोबर सुद्धा फूडला रिव्ह्यू करण्यासाठी असणार आहे, कायमची आपल्याबरोबर. आणि बऱ्याच वेळा आता आपण लॉकडाऊनमध्ये बघितलं की त्या टायमिंग नंतर जरा ऑनलाईन जरा जास्त वाढलंय फूड ऑर्डर करणं, नाही का? रेस्टॉरंटमध्ये जावा खावा त्यापेक्षा ऑर्डर केली आपल्या जागेवरती आपल्याला फूड मिळतंय, ते बरं वाटतंय ना. तर तू काय म्हणशील त्या बाबतीत? चालेल, हा एक हटके अंदाज असू शकतो. एक जिभेचे चोचले आणि जिभेचे चोचले आपलं जे चॅनलचं आहे. तर या आपण मीडियम मधून बऱ्याच जणांना काय काय रिव्ह्यू सांगू शकतो, चांगले वाईट किंवा बजेट वाईज किंवा कुठले पॉकेट फ्रेंडली किंवा कुठले हे, त्याच्याबद्दल आपण बरेच जणांना या चॅनल थ्रू बरंच काय काही सांगू शकतो. बऱ्याच वेळा आणि बऱ्याच वेळा असं पण होतं ना की घरी बनवायचा कंटाळा येतो वगैरे, चला किंवा बाहेर जायचा पण कंटाळा येतो, पाऊस पडतोय, पावसाचा सीझन आहे, तर डायरेक्ट गरमागरम घरच्या घरी ऑर्डर करा आणि खावा मस्तपैकी. तर आपण तेच करूया, स्विगीमध्ये झोमॅटोमध्ये ऑर्डर करूया आणि वेगवेगळे रिव्ह्यूज देऊया. चांगल्यातलं चांगलं हॉटेल आणि भंगारातलं भंगार हॉटेल, दोन्ही साईड आपण दाखवणार आहोत. आणि त्याचे रिव्ह्यूज पण सांगायचे आपल्याला. राईट, कसं वाटलं काय वाटलं ना. तिथे तुम्हाला 4 स्टार असतील आणि जेवण घाणेरडं. हो, ते बरेच वेळा होऊ शकतं आणि असं बऱ्याच जणांसोबत घडलेला सुद्धा आहे. त्यामुळे आम्ही जे खरं आहे ते खरं सांगणार. तर चला बघूया आता काय आज काय घ्यायचंय, किती महिने मागवत, आज बजेट काय ठेवायचं एक अंदाजे आपण 200च्या खाली मॅक्स 200 जास्तीत जास्त काय मागवत येते आपल्या मागूया. ओके, किंवा चांगलं तर चांगलं म्हणून दोन्ही चॅलेंजेस होऊ शकतात. मग सर्च करायचं का आपल्याला काय मिळतं 200 रुपये? राईट, चला मित्रांनो सर्च करूया आपण. तर आपण आता स्विगीच्या पोर्टलवरती आहे ना. तर काय दिसतंय, काय नवीन तुला काय आवडतं? 200चं बजेट आहे तर मग आपण गार्डन वडापाव ट्राय करू शकतो. गार्डन वडापाव, गार्डन वडापाव बघू. वडापाव किती? 1 2 टोटल आपले झालेले बघ आता इथे 225 रुपये. राईट, आणि म्हणजे टोटल आपले आहे 182 रुपये झालेले. आणि डिलिव्हरी फीस 34 रुपीज. ओके, आणि काय आपल्याला कुपन मिळतोय का? 10% ऑफ 8 रुपये. येस, म्हणजे आपण इथे म्हणजे आपल्या टार्गेटच्या खूप ऑलमोस्ट जवळ आहे, म्हणजे 206 रुपयामध्ये आलेले. तर चला मग आपण इथेच ओके करूया, डन. येस. A few moments later. तर मित्रांनो ऑलमोस्ट अर्धा तास मला वाटतं गेला असेल ना. अर्धा तासानंतर पार्सल आलेलं आहे. हे पार्सल बघा असं पॅक केलेलं आहे गार्डन वडापाववाल्यांनी. तर आपण आज बघूया की काय आहे, कसं आहे पॅकिंग. पॅकिंगला काय देशील रेटिंग तरी 10 पैकी? मी देईन 5-6. हे खरवस आहे. यात वेगवेगळे पुढे चटणी वगैरे दिले. खरवस उघडून बघूया. पहिले आपण बघतोय खरवस असं एक खूप घट्ट आणि छान खरवस आहे. चमचा दिलेला आहे त्याच्याबरोबर. पुढचं अजून एक्स्ट्राची चटणी, पुदिना चटणी आहे ही. पुदिना चटणी. गार्डन वडापाव बद्दल काय सांगशील तू? कधी खाल्ला होता एवढं? गार्डन वडापाव बरेच वर्षांपासून त्यांचं आहे पुण्यात. असं आहे आणि त्यांची स्पेशालिटी आहे की मोठा वडा आणि मोठा पाव. मोठा वडा आणि पावचा साईज बघा ना, भरपूर मोठी आहे ना. भरपूर मोठी आहे. ती त्यांची चटणी
चटणी पण येईल का? ट्राय करूया. चटणी पण ट्राय करून बघू तर बरं कशी वाटते ती चटणी. त्यांची चटणी तिखट नसते नाही एवढी. तरी आहे. अशी चटणी लावली आहे मस्तपैकी. वडापाव याच्यामध्ये गरमागरम मस्त पाऊस पडतोय बाहेर. घ्या मॅडम, मी सुद्धा मला वडापाव घेतो. आता ट्राय करूया आपला गार्डन वडापाव. बघ कसा वाटतोय तुला. चांगला, खूप छान आहे चवीला. आणि मुळात म्हणजे ऑर्डर करून सुद्धा आहे ना गरमागरम मिळाला. गरम राहील दादा ऑर्डर केल्यावरती ना गरम शक्यतो मिळत नाही, राहत नाही. पण आणि वडापावच्या बाबतीत बरेच वेळा राहत नाही. मिरची मस्त एकदम. आणि ह्यात तसं एवढं तिखट पण नाहीये. नॉर्मली खाऊ शकतात है ना. तिखट नाही आहे. तिखट नाहीये अजिबात. जे लोक जास्त स्पायसी खात नाही त्यांच्यासाठी हा वडापाव खूप सही आहे. तुला काय वाटतं? जर स्पायसी नको असेल ना तर चटणी नको. मग थोडीशी छोटीशी किक बसती मागे, घशाच्या मागे थोडीशी किक बसती. पण तसा वडापाव जास्त स्पायसी नाही आहे. वडा जो वडापाव सगळ्यात स्पायसी नाहीये आणि वरत आहे पैसे. तर आम्ही आता वडापाव आमचं संपवतो आणि मी भेटतो तुम्हाला खरवसाची टेस्ट घ्यायला. One eternity later. तर आता वेळ आहे आपली खरवस खाण्याची. तर खरवस बघूया. पॅकिंग खरंच खूप छान आहे ना. खूप सुंदर आहे खरवस तर. आणि आय थिंक वरती त्यांनी खूप गार्निश पण गार्निश छान केलेत. आता तुम्हाला दिसते कितपत माहित नाही पण बदाम वगैरे बदाम आहे, पिस्ते आहेत. पिस्ते आहेत ना. आणि काजू पण आहे. मला एवढं गोड आवडत नाही पण खरवस माझाही वीक पॉईंट आहे. वीक पॉईंट असं नाही पण आवडतो खूप. आणि खरवस बघायला तसा खूप घट्ट आहे ठीक आहे आणि त्यामुळे छान असेल. चला पहिली बाई ट्राय करूया. गुळाचा आहे. गुळाचा केलेला आहे खरवसा. बऱ्याच ठिकाणी साखरेचा पण मिळतो हो पण गुळाचा आहे ना. छान आहे. त्यामुळे टेस्ट डिफरंट कळते गुळाच्या ह्याच्यामुळे. तर कसं वाटलं तुला वडापाव आणि खरवस? वडापाव आणि खरवस अतिशय सुंदर होता. आणि रेअर गोष्ट या खरवसची अशी आहे की हा खरवस गुळाच्या ह्याच्यापासून बनवलेला आहे. मोस्टली साखरेपासून बनवतात पण हा खरवस गुळापासून बनवलेला असला तरी तो खूप छान आणि घट्ट प्रकार. आणि किती रेटिंग देशील वडापावला? गार्डन गार्डन वडापावला माझ्याकडून 10 पैकी 10 आहे. माझ्याकडून 10 पैकी 9. मी 1% फक्त काढायचा का नाही कुठंतरी मला अजून थोडासा स्पायसी पाहिजे होता. तुझ्या हिशोबाने तुला 10 पैकी 10. पण पॅकिंगच्या हिशोबाने मी पण 1% त्याच्यावर मायनस करते. पॅकिंग जर थोडं अजून जर लांब असते ना आपली जागा थोडं सॉगी झालं असतं जर. आणि पावसाचे दिवस असतो ते ओलं होण्याची चान्सेस. तर मित्रांनो अशाच व्हिडिओसाठी आहे ना आपल्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला काय वाटतं गार्डन वडापावबद्दल नक्कीच सांगा. तुमचा एक्सपिरियन्स आठवण गार्डन वडापावची ती सांगा. तर चला भेटूया नेक्स्ट एपिसोडला. तोपर्यंत बाय बाय.